भविष्यामध्ये येणारी निवडणूक विधानसभा लोकसभेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये नगरपालिकेमध्ये एकही जागा विरोधी पक्षाला कुठे मिळता कामा नये याची काळजी घ्या, याची काळजी घ्या. या जिल्ह्याचा विकास, कोकणाचा विकास आम्ही केलाय. त्यांचं कोणाचाही काही 1% पण हे नाहीये. आमच्या निलेशला मी शुभेच्छा दिल्या. भविष्यामध्ये राजन यांनी जे आशीर्वाद दिले त्याची पूर्तता ते करतील अशी अपेक्षा आणि त्यांची केबल चालत नाही. निलेश दोन्ही ज्या प्रकारे काम करतायत मी काम करतोय. आम्ही या जिल्ह्यात कोकणात राजकारण पैसे कमवायला आलो नाही. आम्ही व्यावसायिक जे कमवताय आमदार तेच कॉन्ट्रॅक्टर हे ते चाललंय. हे बंद करण्यासाठी या सगळ्यांना एकही विरोधी पक्षाचा आमदार येता कामा नये याची काळजी कार्यकर्त्यांनी घ्यावी. कोणीही पितुरी अंतर्गत वाद करू नये एवढी माझी विनंती आहे. आणि परत एकदा विशाल परब त्यांचे सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते यांचे आभार व्यक्त करतो. निलेशला शुभेच्छा देतो. यशस्वी व्हा. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.